देशभरातील संकटात सापडलेल्या बळीराजा सुखासाठी आता जळगावमधील अंमळनेरमधील भूमातेच्या मंदिरामध्ये नवचंडी यज्ञ. दर्शनासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांची गर्दी. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीला तेली उगलेंकडून महानगरपालिकेच्या टाकडी पंप हाऊस तसंच औस बंधाऱ्याची पाहणी. रामनवमीच्या पूर्वसंध्येला अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा येथे प्रभू श्री रामचंद्रांची भव्य शोभायात्रा. 10,000+ जास्त युवकांचा मिरवणुकीमध्ये सहभाग. लातूर शहरामधील सर्वात जुनी बाजारपेठ असलेल्या गंजगोलाई रामनवमीच्या पूर्वसंध्येला केशरी रोषणाईनं सजली. संपूर्ण रोषणाईची दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद. रामनवमीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या पिंपळगावमध्ये महिलांची भव्य बाईक रॅली. या रॅलीमध्ये हजारो महिलांचा सहभाग. महाराष्ट्रासह इतर राज्यातील पोलिसांच्या यादीमधील असलेले सराईत गुन्हेगारांना मालेगाव पोलिसांनी घेतलं ताब्यात. एक गावठी कट्टा आणि 2 जिवंत काढतूसही केली जप्त. बीडच्या माजलगावमध्ये महावितरण आणि नगरपालिकेचं वसुली नाट्य. नगरपालिकेच्या वॉटर फिल्टरचं बिल न भरल्यानं महावितरणकडून वीज पुरवठा खंडित. सांगलीच्या तासगावमधील द्राक्ष व्यापाऱ्यांच्या 1,10,00,000 लुटीचा काही तासांमध्ये छडा. आरोपींना ताब्यात घेत जप्त केली रक्कम. पत्नी नांदत नसल्याच्या कारणावरून जावयाकडून सासऱ्याची हत्या. जालन्याच्या अंबडमधील घटना. रामनवमीच्या निमित्तानं अकोल्याच्या अकोटमध्ये पुरुष आणि मुलांचा दिवस साजरा. प्रभू श्रीरामांचं चरित्र सांगणारी संगीत नाटिका विद्यार्थ्यांकडून सादर. जळगावमध्ये संभाजी ब्रिगेडकडून शासनाच्या परिपत्रकाची होळी. नोकर भरतीमध्ये कंत्राटी पद्धतीचा निर्णय रद्द न केल्यास बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा. बुलडाण्यामध्ये 8,500 हेक्टरवरील कांदा पिकाला बदलत्या हवामानाचा फटका. बुरशीजन्य रोग पसरत असल्यानं कांद्याच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.